अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. येणारे दिवस आपलेच असल्याचं पराभूत उमेदवार बच्चू कडू यांनी सांगितलंय. पाहूयात. सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना खरं तर मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं खूप प्रयत्न केले, पण एक व्यवस्थित व्यूहरचना करून पाळण्यात विरोधकांना एज जरी आलं असलं तरी खचून जाऊ नका. येणारे दिवस आपलेच आहे आणि बच्चू कडू पदामुळं नाही तर कार्यामुळं आहे. ते कार्य आपण नेहमी करत राहू. तुम्हाला स्वतः एकटे पण वाटू नका देऊ. मी तुमच्या सोबत अतिशय ताकदीनं आणि मजबूतीनं उभं राहील. स्वतःला एकटं समजू नका. आज जरी हरलो असेल तर उद्याचा दिवस आपला असेल. सातत्यानं 4 वेळेस आपण जिंकून दिलेलं आहे. त्या मतदारांचा मी आभार मानतो. काही चुका आमच्या निश्चित झाल्या असेल, कुठं चुकलं असेल, काही कमी पडलं असेल, त्याचा शोध घेऊ आणि पुन्हा लोकसेवेसाठी समोर येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.